तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते मालवणातून। मालवणात बाळासाहेबांची शिवसेना पक्षातील अंतर्गत वाद उफाळून आलेत। बाळासाहेबांच्या जयंती दिनीच ही वादाची ठिणगी पडली आहे। पक्षाच्या कार्यालयाबाहेर असलेला पक्षाचा बॅनर यावेळी फाडण्यात आला, तर या वादातून पक्ष कार्यालयालाही टाळं ठोकण्यात आलं। या घटनेची मालवणात उलटसुलट चर्चा सुरू आहे। याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांच्याकडून। बाळासाहेबांची शिवसेना ठाकरे यांच्या जयंती दिनाच्या औचित्य सगळे कार्यकर्ते हे कार्यालयात जमले होते। मात्र गेले काही दिवस अंतर्गत दुष्ट सुरूच होती, मात्र आज अचानकच हा वाद उफाळून आला आणि पक्षाचा बॅनर सुद्धा आज कार्यकर्त्यांनी फाडल्याची चर्चा आहे। एवढा उफाळून आल्याची घटना ही पक्षापर्यंत पोहोचली असून पक्षाचे सुद्धा टाळे ठोकण्यात आल्याची, त्यामुळे अंतर्गत वादाची या तालुक्यासह जिल्ह्यात उलटसुलट सुरू आहे। एकूणच पाहिलं तर बाळासाहेबांची शिवसेना हे अवघ्या काही दिवसातच अंतर्गत वाद हे उफाळून आल्याचे दिसून येत आहे। पण वादाचं नेमकं कारण काय आहे हे समजू शकलेलं आहे का? ज्या ठिकाणी वाद झाला त्यावेळी तिथून काही समजू शकले नाही, मात्र अंतर्गत वाद कशावरून झाले हे सुद्धा समजू शकले नाही। ज्यावेळी गेलो त्या ठिकाणी सुद्धा कोणी नव्हते, पक्ष कार्यालयात सुद्धा दिसून येत होते। फक्त पक्षाचा कार्यालयाचा जो बॅनर तो फक्त त्या ठिकाणी होता, मात्र ज्या पक्षाच्या गळाबाजूचा जो बॅनर आहे तो मात्र मोठा बॅनर होता, तो बॅनर यावेळी फाडण्यात आल्याचे दिसून याबाबत चर्चा करण्यात आली असता कार्यकर्त्यांची काही माहीत नसलेले कानावर हात घेतले सगळ्यांनी, मात्र घडलेली घटना वरिष्ठांपर्यंत पोहोचली असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले, हे सुद्धा सांगायला विसरले। धन्यवाद कृष्णाजी आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी। दरम्यान आज घडलेला हा प्रकार पक्षाच्या वरिष्ठांच्या कानावर गेला असून पक्ष काय भूमिका घेणार आहे याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला। लॉग इन करा www.kokansatlive.com वर।